नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एल-एल-बी 3 इयर्स विद्यार्थ्यांचा रिझल्ट कधी येणार आहे, त्याचे डेट्स आपण बघणार आहोत. त्यानंतर कॅप राउंड कधी चालू होणार आहे, त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन बघणार आहोत. आणि एल-एल-बी 5 इयर्सचे जे विद्यार्थी आहेत, त्यांची एक्झामिनेशन झालेली आहे. त्यांची प्रोव्हिजनल आन्सर की कधी येणार आहे, ते सुद्धा यामध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून सर्व डाउट्स तुमचे या व्हिडिओमधून क्लिअर होतील. ओके. आपण सीईटीच्या वेबसाईटला आलो आहोत. सीईटीच्या वेबसाईटला आल्याच्या नंतर तुम्हाला ही नॉर्मल अशी विंडो दिसत असते. सध्या कोणतेही अपडेट यामध्ये आलेले नाहीये एल-एल-बी 3 इयर स्टुडंटसाठी जे की ऑब्जेक्शन म्हणजेच फायनल आन्सर कीची वाट बघत आहेत. ओके. सो जर आपण बघितलं जे काही एल-एल-बी 3 इयरची जी ऑब्जेक्शन रिड्रेसल म्हणजे जी काही आन्सर की आली होती प्रोव्हिजनल ही 1 मे ते 3 मे पर्यंत तुम्ही बघितलेली असणार आहे. ओके. त्यानंतर नेक्स्ट स्टेप जी असणार आहे तुमची ती फायनल आन्सर की तुम्हाला येणार आहे. फायनल आन्सर की मध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन जर रेज केले असतील विद्यार्थ्यांनी ऑलरेडी तर मग कोणकोणते करेक्ट क्वेश्चन आहेत, कोणकोणते इनकरेक्ट आहेत, कोणत्या मार्क्सला तुम्हाला फुल मार्क किंवा क्वेश्चनला कोणत्या फुल मार्क्स दिलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला त्या आन्सर की आल्याच्या नंतर, ऑब्जेक्शन रिड्रेसल आल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. ते कशा पद्धतीने समजणार आहे? फॉर एक्झाम्पल अशा पद्धतीने ऑब्जेक्शन रिड्रेसल हे तुमचं रिलीज होतं. यालाच म्हणतात फायनल आन्सर की. सीईटीला जर वाटत असेल, की बाबा जे क्वेश्चन सीईटीने जे बनवलेले त्यापैकी काही क्वेश्चन रॉंग आहेत, जे की विद्यार्थ्यांनी समजा दिलेले आहे, रेज केलेले आहे ते करेक्ट आहेत. तर मग सीईटी त्याला फुल मार्क त्या ज्या शिफ्टमध्ये किंवा त्या पूर्ण शिफ्टमध्ये जे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना भेटत असतात. म्हणजे मॉर्निंग शिफ्टचं असेल, इव्हनिंग शिफ्टचं असेल, आफ्टरनून शिफ्टचं असेल, असे सर्व विद्यार्थ्यांना पूर्ण मार्क्स त्यामध्ये भेटून जातात. फॉर एक्झाम्पल लीगल ॲप्टिट्यूडच्या सेक्शनमध्ये समजा 21 क्वेश्चन हे युनिट क्वेश्चन होते. ऑब्जेक्शन रेज केलं होते किती? 14. त्यामध्ये अप्रूव्हल रिझॉल्व्ह किती झालेले आहेत? 14 झालेले आहेत. मग याच्यामध्ये मग तुम्हाला समजतं की मॉर्निंग शिफ्टला एवढे विद्यार्थी होते. ओके. समजा मॉर्निंग शिफ्टला एवढे विद्यार्थी होते, ते पर्टिक्युलर तुम्हाला डेट सुद्धा यामध्ये दिली जाते. हे विद्यार्थ्यांना पूर्ण जिथे-जिथे फुल मार्क म्हणजे राइट साइडला इथे फुल मार्क लिहिलेला आहे, फुल मार्क लिहिलेला आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मॉर्निंग शिफ्टच्या विद्यार्थ्यांना सर्वांना तिथे 1 मार्क, 2 मार्क भेटून जाणार आहेत. जसं की इथं पण करेक्ट आहे, होल मार्क असं टोटल मग तुम्हाला 4 मार्क सर्व विद्यार्थ्यांना त्या शिफ्टच्या स्टुडंटला भेटणार आहेत. ओके. हे कोणतं झालं? लीगल ॲप्टिट्यूडचं सेक्शन झालं, इंग्लिशमध्ये झालं, लॉजिकल एनालिटिकल रिझनिंग झालं, हे झालं मॉर्निंग शिफ्टचं, ओन्ली मॉर्निंग शिफ्ट. तर इव्हनिंग शिफ्टमध्ये काही चुका असतील, तर इव्हनिंग शिफ्टचं इथे दिलेलं आहे. इव्हनिंग शिफ्टमध्ये इथे आन्सर की अपडेटेड केलेला आहे, पण त्यामध्ये फुल मार्क दिलेला नाही आहे. तसंच जर मग परत 16 तारखेची मॉर्निंग शिफ्ट असेल, म्हणजेच तुमची 1 एप्रिल, 2 एप्रिलला एक्झाम झालेली आहे. त्या पद्धतीनेच अशा पद्धतीने विंडो येणार आहे ती. ओके. सो त्यामुळे तुम्हाला फुल मार्क यामध्ये जिथे तुम्हाला दिसणार आहे, तर तुम्हाला मार्क्स भेटलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांना. जे मॉर्निंग शिफ्टमध्ये असतील, ते सर्व विद्यार्थ्यांना भेटून जाईल. इव्हनिंग शिफ्टमध्ये समजा फुल मार्क लिहिलेला आहे, तर ते इव्हनिंग शिफ्ट स्टुडंटला भेटून जातील. ओके. सो कशा पद्धतीने फायनल आन्सर की आल्याच्या नंतर तुम्हाला हे चेक करायचं आहे. समजा 1-2 मार्क वाढत असतील, तर ते तुमच्यासाठी चांगलं आहे. कारण की पर्सेंटाइलच्या बेसवरच तुमचं ॲडमिशन कॉलेजेसमध्ये ठरत असतं. जेवढे पर्सेंटाइल चांगले, तेवढं तुम्हाला कॉलेज टॉपचा कॉलेज भेटण्याची शक्यता जास्त असते. ओके. हा क्वेशन लिहिलेला आहे मी. असं का बोललेलं आहे, की जास्त शक्यता असते. कारण की चांगले पर्सेंटाइल असून सुद्धा काही विद्यार्थी चांगले पर्टिक्युलर कॉलेजचे जे काही प्रेफरन्स आहेत, ते प्रॉपरली देत नाहीत, जेव्हा कॅप राउंड चालू होतो तेव्हा. सो त्यासाठी मग त्यांना प्रॉपरली कॉलेज भेटत नाहीयेत. अशा पद्धतीचे प्रॉपरली लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल, प्रॉपरली कॉलेज कशा पद्धतीने तुम्हाला द्यायचे आहेत, तर त्यासाठी हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जेणेकरून तुम्हाला प्रॉपरली मी व्हिडिओ बनवेन. ओके. अदर दॅन आता एक्झामिनेशन वगैरे चालू आहे त्यासाठी लेक्चर माझे येत नव्हते. पण आता एक्झामिनेशन आता झालेली आहे, तर कंटिन्यूली आपले जे काही अपडेट्स असतील इम्पोर्टंट त्याचे तुम्हाला व्हिडिओज हे येतील. कॉलेजेस कोणते आहेत, लॉ कॉलेजेस, टॉपचे कॉलेजेस कोणते आहेत, कोणत्या कॉलेजमध्ये किती फीज आहे,
कोणकोणत्या गोष्टी प्रॉपरली तुम्हाला करायच्या आहेत, मोड कोर्टला तुम्हाला पार्टिसिपेट करायचं आहे का? सर्व काही इन्फॉर्मेशन वन अँड वन तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. तर हे झालं तुमचे फायनल आन्सर की अशा पद्धतीने दिसते. आफ्टर दॅट तुमचा रिझल्ट रिलीज होतो. ओके. रिझल्ट कशा पद्धतीने रिलीज झालं, तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रॉपरली एक शेड्यूल रिलीज होतं, की या डेटला तुमचं रिझल्ट रिलीज होणार आहे. ओके. मग त्यानंतर कॅप रजिस्ट्रेशनचं शेड्यूल हे आउट होतं. आउट झाल्याच्या नंतर प्रॉपरली तुम्हाला इथे कॅप कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन, ॲप्लिकेशन फॉर्म फिलिंग, महाराष्ट्र कॅन्डिडेट आणि आउटसाइड महाराष्ट्र स्टुडंट. त्यानंतर ई-व्हेरिफिकेशन होतं. ई-व्हेरिफिकेशन म्हणजे काय? जे तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतात, ते प्रॉपरली अपलोड केलेले आहेत का नाही तुम्ही? प्रॉपरली आहेत की नाही? या सर्व गोष्टीचं ई-व्हेरिफिकेशन तिथे होत असतं. ओके. हे झालं तुमचं कॅप राउंड संदर्भात पूर्ण डिटेल्स. आता मग तुमचा हा प्रश्न असेल, सर याची डेट्स काय आहे टेंटेटिव्ह? कॅप राउंड कधी चालू होईल? रिझल्ट कधी आमचा लागणार आहे? ओके. फायनल आन्सर की कधीपर्यंत येणार आहे? आणि एल-एल-बी 5 इयर जस्ट विद्यार्थी आहेत. एल-एल-बी 5 इयर स्टुडंट्स त्यांची आन्सर की ऑलरेडी म्हणजे त्यांची एक्झाम झालेली आहे. तर आन्सर की कधीपर्यंत येणार आहे? हा सुद्धा प्रश्न त्यांचा असणार आहे. ते पूर्ण डाउट यामध्ये तुम्हाला क्लिअर करणार आहे. सी-ई-टी 3 अँड 5 इयर्स 2026 यामध्ये जर आपण बघितलं, तर महाराष्ट्र सी-ई-टी 3 इयर्सचं पहिलं मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर 5 इयर्स स्टुडंटचं तुम्हाला मी सांगतो. ओके. महाराष्ट्र सी-ई-टी 3 इयर्स 2026चं जर आपण बघितलं, तर याच्यामध्ये जी एक्झामिनेशन तुमची झाली होती, 1st आणि 2nd एप्रिलला झाली होती, ते आता सर्वांनाच माहिती आहे. प्रोव्हिजनल आन्सर की ऑलरेडी रिलीज झाली होती. म्हणजे 1 मेच्या दरम्यान ही रिलीज झाली होती. ते पूर्ण कोणत्या डेटपर्यंत होती? 3rd मे पर्यंत होती. त्यामध्ये जे काही ऑब्जेक्शन रेज करायचे होते, ते ऑब्जेक्शन रेज केलेले असणार. ऑब्जेक्शन रेज झाल्याच्या नंतर आता फायनल आन्सर की कधी येणार आहे, ते तुम्हाला यामध्ये मी सांगत आहे. फायनल आन्सर की जर आपण बघितलं, तर 18 ते 19 मे जसं की ऑलरेडी तुम्हाला मी पहिलं सुद्धा सांगितलेलं होतं, की ही जी डेट्स आहे 18th और 19th मे 2026 ला तुमची फायनल आन्सर की येणार आहे. ओके. कशा पद्धतीने दिसतं? अशा पद्धतीने दिसतं. ओके. आणि त्यानंतर मग तुम्हाला क्वेश्चन करेक्ट आहेत, फुल मार्क कशा पद्धतीने आहेत, कोणते क्वेश्चनमध्ये किती म्हणजे कोणत्या शिफ्टला किती मार्क ॲड झालेले आहेत, सर्व तुम्हाला 18 ते 19 मेच्या दरम्यान जेव्हा रिलीज होईल फायनल आन्सर की तेव्हा तुम्हाला माहिती पडून जाईल. ओके. 18-19 मेला ही रिलीज होणार आहे. त्यानंतर रिझल्ट जो डिक्लेअर जो तुमचा होणार आहे 29 टू 30 मे मध्ये म्हणजेच या मंथच्या एंडिंगमध्ये तुमचा रिझल्ट हा रिलीज होणार आहे. ओके. कधी-कधी जूनमध्ये पण जाऊ शकतं, बट ॲज पर माय नॉलेज एक्सपिरियन्सनुसार 29 टू 30 मे पर्यंत तुमचा रिझल्ट हा डिक्लेअर होणार आहे. ओके. रिझल्ट डिक्लेअर झाल्याच्या नंतर खूप विद्यार्थ्यांचं डाउट्स होते, की डेट्स कोणती आहे? ते डेट्स तुम्हाला यामध्ये सांगितलेले आहे. त्यानंतर कॅप राउंड जो तुमचा स्टार्ट होणार आहे 10 जून 2026 म्हणजेच 10 जून पासून तुमचं जे काही कॅप राउंड जे स्टार्ट होणार आहे 10 जून 2026 पासून. ओके. हे झालं टोटली तुमचं एल-एल-बी 3 इयर स्टुडंटचं महाराष्ट्र सी-ई-टी 3 इयर्सचं. आता 5 इयर स्टुडंटचं आपण बघूया, की याच्यामध्ये जर आपण बघितलं, तर सी-ई-टीची एक्झाम तुमची 8 मे 2026 म्हणजेच आत्ताच झाली होती. आणि त्यानंतर जर आपण बघितलं, तर प्रोव्हिजनल आन्सर की जी तुमची येणार आहे, जे की अशा पद्धतीने डेटा येणार आहे. तिथे 28 मे 2026 म्हणजेच एंड ऑफ दी मे तुमचं प्रोव्हिजनल आन्सर की येऊन जाईल. मग त्यानंतर मग तुमचं सेक्शन रिट्रेसल म्हणजे फायनल आन्सर की येईल. फायनल आन्सर की आल्याच्या नंतर तुमचा जो रिझल्ट रिलीज एक्स्पेक्टेड जी डेट आहे 18 जून पर्यंत तुमचा हा रिझल्ट महाराष्ट्र लॉ सी-ई-टी 5 इयर्सचा 18 जून पर्यंत रिलीज होणार आहे. त्यानंतर मग कॅप राउंड्स वगैरे चालू होतील जुलैमध्ये आणि पुढची प्रोसेस ऍडमिशन वगैरे कॉलेजेसमध्ये जुलै-ऑगस्टमध्ये तुमचे चालू होतील. जे काही अपडेट्स आहेत, जे काही कॉलेजचे प्रेफरन्स कशा पद्धतीने द्यायचे आहेत, संपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलला भेटणार आहे. विथ लाईव्ह सेशन आपण घेत असतो. सो जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी प्रॉपरली समजून जातील. ओके. आय होप तुम्हाला या सर्व गोष्टी समजल्या असतील. काही डाऊट असतील, काही प्रश्न असतील, तर नक्की कमेंट सेक्शनला विचारा. नक्की आन्सर करण्याचा प्रयत्न करेन.
जे आता नवीन विद्यार्थी असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांना अजूनही आपला चॅनल माहिती नाहीये, त्या विद्यार्थ्यांना पुढे हा चॅनल शेअर करा. तुमचे फ्रेंड्स असतील त्यांना सुद्धा हा चॅनल पुढे शेअर करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा जेणेकरून खूप विद्यार्थ्यांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, जेणेकरून फ्री ऑफ एज्युकेशन आपण देण्याचा यामधून नक्की प्रयत्न करत असतो. ओके, काही डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये टाका. थँक यू सो मच.